आणि यानंतरची बातमी शिर्डीतून आहे. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीमध्ये सुरू करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला आता जिल्ह्यातूनच विरोध होऊ लागलाय. श्रीरामपूरमध्ये अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय व्हावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष करण ससाणे यांनी राज्य सरकारच्या निर्णयाचा विरोध केलाय, तर यावर आज प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलं जाणार आहे. या सगळ्या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. नितीन ओझा सध्या आपल्यासोबत आहेत. नितीन, का विरोध केला जातोय आणि नवीन मागणी काय आहे? अनिश्चितच जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्यात एका कार्यक्रमात अहमदनगर जिल्ह्याच्या नामांतराची घोषणा केली होती आणि त्यानंतर काल झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत अहमदनगर जिल्ह्यातील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाचं नवीन केंद्र शिर्डी येथे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय झाल्यानंतर शिर्डीतून अनेकांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. मात्र या निर्णयाला आता श्रीरामपूर तालुक्यातून विरोध होताना दिसतोय. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसचे युवक नेते करण ससाणे यांनी या निर्णयाला विरोध करत आंदोलनाचा इशारा दिलाय. अहमदनगर जिल्हा विभाजनाची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून आहे. जिल्ह्याचं नवीन केंद्र श्रीरामपूर असावं की संगमनेर, यामुळे हा निर्णय अद्यापही होऊ शकला नाही आणि त्यातच आता नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय हे शिर्डी येथे घेण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचं विभाजनाच्या चर्चेला आता सुरुवात झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर करण ससाणे यांनी आंदोलनाचा इशारा दिला असला तरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा विभाजनाशी या निर्णयाचा कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. केवळ उत्तरनगर जिल्ह्यातील नागरिकांची सोय व्हावी, त्यांना कार्यालय जवळ पडावं या हेतून हा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्ट केलंय. मात्र तरी सुद्धा काँग्रेसकडून आता या निर्णयाला विरोध होताना दिसतोय. श्रीरामपूरमधून या निर्णयाच्या विरोधात आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे आगामी काळात राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाला अजून कुठे कुठे विरोध होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. नितीन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.